रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दर्शको नमस्कार, प्रुडंट मीडिया नेटवर्कमध्ये तुमचं सर्वांचं मी स्वागत करतोय। खरं तर आज संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे आमदार अपात्रतेच्या सुनावणीकडे। आणि ही सुनावणी आजपासून सुरू झालेली आहे आणि अर्थात या सुनावणीमध्ये नेमकं आता काय झालेलं आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे। आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर गेली कित्येक दिवस ज्याची उत्सुकता होती या सुनावणीची संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला की आमदार अपात्रतेचं नेमकं काय होतंय, या सुनावणीमध्ये नेमकं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर नेमकं काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं। आणि अर्थात जर पाहिलं असेल तर महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता झालेला आहे। ही सुनावणी आजपासून सुरू झालेली आहे आणि या सुनावणीबाबत जो विधानसभा अध्यक्षांनी खऱ्या अर्थाने आता जी सुनावणी झाली तर त्याला आता पुन्हा एकदा 2 आठवड्याची मुदत दिलेली आहे। खऱ्या अर्थाने जर पाहिलं असेल तर शिंदे गटाच्या वतीने अनिल सिंग हे युक्तिवाद करत होते आणि त्याचबरोबर ठाकरे गटाच्या वतीने जर पाहिलं असेल तर देवदत्त कामत हे युक्तिवाद करत होते। आणि या युक्तिवादामध्ये जर पाहिलं असेल तर सकाळी ह्या सुनावणीला सुरू झाली अपात्रतेच्या। आणि जर एकूणच पाहिलं असेल तर खऱ्या अर्थानं शिंदे उद्धव ठाकरे गटाचे जे वकील आहेत देवदत्त कामत यांनी युक्तिवाद मांडताना हा मुद्दा समोर आणला होता की तुम्ही स्वतंत्रपणे एका याचिकेवर म्हणजे खऱ्या अर्थानं जर पाहिले असेल तर तब्बल म्हणजे शिंदे गटाचे आणि ठाकरे गटाचे आणि त्याचबरोबर अपक्ष असे एकूण 34 आमदारांच्या अपात्रतेची सुनावणी ही होणार आहे। तर तुम्ही स्वतंत्रपणे एका सुनावणीवर एका याचिकेवर सुनावणी न घेताच एकाच वेळी तुम्ही यावर सुनावणी घ्यावी, या याचिकांवर एकाच वेळी सुनावणी घ्यावी अशी मागणी ही ठाकरे गटाचे जे वकील आहेत देवदत्त कामत यांनी केली होती। आणि त्यासाठी त्यांनी कर्नाटक विधानसभेचा देखील दाखला दिलेला होता। अशीच परिस्थिती जेव्हा कर्नाटक विधानसभेमध्ये निर्माण झालेली होती तर त्यावेळी जे अपात्र आमदार होते यावर ज्यांची याचिका दाखल करण्यात आली तर सर्व याचिकांवर एकाच वेळी सुनावणी घेण्यात आली, अशा पद्धतीचा युक्तिवाद हा करण्यात आला। मात्र पाहिलं असेल तरी हा युक्तिवाद होत असला तरी एकूण या 34 आमदारांच्या अपात्रतेवर या सुनावणी सुरू असताना आज एक सुनावणी घेण्याच्या याचिकेवर एका याचिकेवर सुनावणी घेण्याचा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे ही सुनावणी घेतली गेली। आणि त्यामुळे जर एकूण जे 34 याचिका आहेत त्यापैकी आज जी पहिली याचिका होती ती याचिका होती सुनील प्रभू यांनी जी दाखल केलेली होती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजे सुनील प्रभू यांच्या या याचिकेमध्ये प्रतिवादी हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सुरुवातीलाच खऱ्या अर्थानं जर आजच्या ही सुनावणीला जेव्हा सुरू झाली तर पहिली याचिका ही एकनाथ शिंदे यांच्यापासूनच सुरुवात झाली, सुनील प्रभू यांनी दाखल केलेली। सुनील प्रभू हे ठाकरे गटाचे आमदार आहेत तर एकनाथ शिंदे हे स्वतः याचिका दाखल केलेली आहे विरोधी गटावर जे प्रतिवादी आहेत तर त्यांना त्यांची कागदपत्र मिळावी म्हणजे ठाकरे गटाच्या वतीने जी याचिका दाखल करण्यात आलेली आहे शिंदे गटावर, तसंच शिंदे गटाच्या वतीने जी ठाकरे गटावर ज्या याचिका दाखल करण्यात आलेल्या आहे तर याबाबतच्या जर सांगायचं झालं तर 2 आठवड्याचा कालावधी हा देण्यात आलेला आहे। त्यामुळे आता खऱ्या अर्थाने चतुर्थीसारखा अतिशय महत्त्वाचा सण हा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे। त्यामुळे सर्वच आमदार हे आपल्या गावी जातात, आपल्या घरी जातात, त्यामुळे त्यांना ते शक्य होणार नाही। त्यामुळे एकनाथ शिंदे गटाच्या वकिलांनी युक्तिवाद करताना 2 आठवड्याचा कालावधी मागितला होता आणि त्यामुळे निश्चितच आता 2 आठवड्याचा कालावधी हा विधानसभा अध्यक्षांकडून देण्यात आलेला आहे। जर खरं पाहिलं असेल तर ज्या पद्धतीने राहुल नार्वेकर अर्थात विधानसभा अध्यक्ष यांच्याकडून स्वतंत्रपणे एका याचिकेवर आता सुनावणी केली जाणार आहे, मात्र यावर आक्षेप घेताना उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांनी आरोप केलेला आहे
की विधानसभा अध्यक्षांना खरं तर हा निर्णय जो आहे हा जास्तीत जास्त दिवस लांबणीवर नेऊन ठेवायचा आहे, त्यांना निर्णय द्यायचा नाही आहे आणि त्यामुळे ते प्रत्येक याचिकेवर स्वतंत्रपणे सुनावणी घेत आहेत. खरं तर कर्नाटक विधानसभेचा त्यासाठी त्यांनी दाखला दिला की असा जेव्हा पेच प्रसंग निर्माण झाला त्यावेळी खऱ्या अर्थानं एकाच वेळी सर्व याचिकांवर सुनावणी घेण्यात आलेली होती. मात्र महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष असं का करत नाही असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे निश्चितच विधानसभा अध्यक्षांना यावर निर्णय द्यायचा नाही आहे, त्यांना जास्तीत जास्त दिवस ही सुनावणी लांबणीवर न्यायची आहे आणि त्यामुळेच एका याचिकेवर ही स्वतंत्रपणे सुनावणी ती घेतली जात आहे अशा पद्धतीचा आरोप हा त्यांनी केलेला आहे. त्याच दरम्यान म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे गटाच्या या सुनावणीवर आता ही सुनावणी सुरू आहे, तर त्यावर दोन्ही वकिलांकडून आपल्या पद्धतीने युक्तिवाद मांडला जात आहे आणि खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे गटाचे वकील अनिल सिंग यांनी जो युक्तिवाद केला की सर्वच आमदारांना उत्तर देण्यासाठी 1-2 आठवड्याचा कालावधी देण्यात यावा आणि त्या पद्धतीने आत्ताच्या या घडीला विधानसभा अध्यक्षांनी 2 आठवड्याचा कालावधी हा त्यांना दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच ह्या सुनावणीला म्हणजे आजच्या खऱ्या सुनावणीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जी याचिका दाखल केली होती सुनील प्रभू या इथपासून सुरुवात झालेली आहे. आता नेमकं आता 2 आठवड्यानंतर पुन्हा एकदा या सुनावणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता नक्की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आता नेमकी काय भूमिका घेतात, काय निर्णय घेतात, कारण एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून जो युक्तिवाद झाला त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या युक्तिवादाप्रमाणे 2 आठवड्याचा कालावधी ह्या सर्वच आमदारांना दिलेला आहे. त्यामुळे आता 2 आठवड्यानंतर पुन्हा एकदा ही सुनावणी सुरू होणार आहे आणि ह्या 2 आठवड्यानंतर आता नेमकी जो ठाकरे गटाच्या वकिलांनी जो युक्तिवाद मांडलेला होता की सर्व याचिकांवर एकाच वेळी सुनावणी घ्यावी, तर ही मागणी हा युक्तिवाद विधानसभा अध्यक्ष मान्य करतात का याकडे आता देखील लक्ष लागलेलं आहे की ते हा निर्णय जो आहे तो अजून काही दिवसांवर लांबणीवर नेतात काय हे देखील आता पाहणं तितकेच गरजेचं आहे. हा आमदार अपात्रतेच्या सुनावणीबाबतचा आज सर्वात महत्वाची अपडेट होती आणि त्यावर संपूर्ण महाराष्ट्र नाही संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं होतं आणि त्याच वेळी जर गेले 17 दिवस जे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले होते ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी आज अखेर उपोषण मागे घेतलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांनी उपोषण मागे घेण्याबाबतची 2 दिवसापूर्वी त्यांनी घोषणा केलेली होती पत्रकार परिषद घेऊन, मात्र त्यावर त्यांनी अट ठेवलेली होती की जोपर्यंत मुख्यमंत्री इथे येऊन शब्द देत नाही तोपर्यंत आपण उपोषण मागे घेणार नाही, आपलं आंदोलन चालू राहील. त्या पद्धतीने आज खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरांगे पाटील यांना भेटले, त्यांनी शब्द दिला की मराठा आरक्षण देण्यासाठी आपण स्वतः कटिबद्ध आहोत आणि हा शब्द दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी अखेर आपलं 17 दिवसानंतर उपोषण मागे घेतलेलं आहे. तसंच त्यांनी एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांचं धन्यवाद देखील मानलेले आहेत, कारण त्यांनी सरकारला यावर निर्णय घेण्यासाठी यावर काम करण्यासाठी 1 महिन्याची कालावधी दिलेला आहे. त्यामुळे निश्चित मराठा आरक्षण मिळण्यासाठी जे आपण समिती नेमलेली आहे त्यांना पुरेसा वेळ मिळेल आणि अगदी जो अहवाल अगदी सुप्रीम कोर्टात टिकेल अशा पद्धतीचा अहवाल ते तयार करता येतील आणि त्यामुळे निश्चितच जरांगे पाटील यांनी 1 महिन्याचा कालावधी दिल्यामुळे त्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आभार मानले आणि त्याचबरोबर त्यांनी पुन्हा एकदा सांगितलंय की मराठा आरक्षणाबाबत आपण सकारात्मक आहोत, काही करून आपण आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे आणि त्या दृष्टीने तसा अहवाल देखील बनवला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी एकनाथ शिंदे यांनी दिल्यामुळे आज खऱ्या अर्थानं जरांगे पाटील यांनी 17 दिवसानंतर आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे. त्यामुळे याकडे देखील फार मोठं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं की जरांगे पाटील नेमकं उपोषण मागे घेतात की नाही, तर अखेर 17 दिवसानंतर जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे. ह्या राजकीयदृष्ट्या अतिशय महत्वाच्या घटना होता. त्याचबरोबर अजून महत्वाच्या काही घडामोडी ह्या घडत आहेत महाराष्ट्राच्या एकूणच राजकारणामध्ये, त्या देखील आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास मी इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा प्रुडंट मीडिया नेटवर्क. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.